नमस्कार, मी रेश्मा साळुंखे. महाराष्ट्राच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला सर्व प्रेक्षकांना विजयादशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. यंदाचा दसरा अनेक अर्थांनी खास आहे. तब्बल 5 वर्षांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर दसऱ्यानिमित्त मोठं राजकीय धुमशान पाहायला मिळतंय. पंकजा मुंडेंनी विरोधकांना शह देण्यासाठी मोठं राजकीय शक्तीप्रदर्शन केलं. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी थेट भगवान भक्तीगडावरून मतदारांना साथ घातली आहे. तर नागपुरात दरवर्षीप्रमाणे यंदाही संघाचा विजयादशमी मेळावा पार पडला. सरसंघचालक मोहन भागवतांनी यावेळी देशाला संबोधित केलं. तर मुंबईत शिवतीर्थावरील शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्यात ते कोणता राजकीय संदेश देतात ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तिकडे द्वारकेत पंतप्रधान नरेंद्र मोदी लवकरच रावण दहन करणार आहेत. आणि यानंतर थेट जाऊयात कोल्हापुरात. शाही दसऱ्याचा सोहळा इथं सुरू होतोय. कोल्हापुरातली ही दरवर्षीची मोठी परंपरा आहे शाही दसऱ्याची. इथं सोनं लुटण्यासाठी हजारो कोल्हापूरकर एकत्र जमतात. आधी राजशाही घराण्यातले लोक आहेत ते सोनं लुटतात. आपल्या पारंपरिक जुन्या विंटेज कारमधून ते या ठिकाणी येतात आणि हे सोनं लुटल्यानंतर मग इतर कोल्हापूरकर आहेत ते या सोन्यावरती तुटून पडतात. गेल्या कित्येक वर्षांपासूनची ही परंपरा आहे. संध्याकाळच्या सुमारास हा सगळा उत्सव कोल्हापुरात सुरू होतो आणि कोल्हापुरातली ही शाही दसऱ्याची तीच थेट दृश्य. हरिद्रा सौभाग्य समर्पयामि.
दुर्गे दुर्गट भारी तुझ्वेद संसारी आनाते आंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणा देवारी हारी परमो आता शंकर जीवारी जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दुर्वरेश्वर वरदे नारद पंचमणी जय देवी जय देवी श्री भोली भोपाला तुझाय ते नाही कारी शमले परंतु करुणे काही साई विवाद करिता पर दोख वाई हे तू वक्ता लागे पावित्र वराई जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दुर्वरेश्वर वरदे नारद पंचमणी जय देवी प्रसन्न होती पासी थोड़ी थोड़ी हो माया अम्बे जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दुर्वरेश्वर वरदे नारद पंचमणी जय देवी जय देवी कर्पूरं ब्रह्मणावतारं चौतारतारं नेत्रहारं सदावसन्तं हृदयानित्यं भवं भवामि सहितं नमामि कर्पूराशिष दीपं समर्पयामि हरि ओं यज्ञेन यत्त्वेदं तदेवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् देहनाशं महिमानसशस्त्र यत्र पूर्वे साध्याय सकृदेवाः ॐ राजाधिराजाय प्रसयसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान कामकामाय मह्यं कामे त्वं वै श्रवणोद पातु कुबेराय वै श्रवणायात्मा राजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं भौजं स्वराज्यं प्रयाजं वार्णे सम्राज्यं महाराजमात्मक्यमह्यं समन्तपर्यायी च सर्वौम सार्वाश्च तेव्हा कोल्हापुरातल्या दसरा चौकामध्ये हा सोहळा आहे, कित्येक वर्षांपासून पार पडतोय. नुकतीच शमीच्या पानांची पूजा करण्यात आलेली आहे दरवर्षीप्रमाणे, आणि इथं सोनं लुटलं जातं. तुम्ही बघितलं की मोठा आवाज झाला फटाक्यांचा, आणि त्यानंतर सुरुवातीला राजे घराण्यातली सगळी मंडळी आहेत ते सोन्याचं पूजन करतात आणि सोनं घेतात, आणि त्यानंतर संपूर्ण कोल्हापूरकर मंडळी आहेत ती या आपट्याच्या पानांवरती तुटून पडतात, कारण का ते सोनं लुटायचं असतं. सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा हा संदेश देखील दरवर्षी दिला जातो. कोल्हापुरातली ही फार जुनी परंपरा आहे दसऱ्याची. खरं तर संपूर्ण नवरात्रोत्सव आहे तो करवीर निवासिनीच्या या शहरामध्ये अगदी उत्साहात पार पडतो, मात्र हा दसऱ्याचा दिवस असतो तो कोल्हापूरकरांसाठी आणि राज्यातल्या तमाम अंबाबाईच्या भक्तांसाठी खास असतो, कारण का सोनं लुटण्याचा हा जो इथला सोहळा असतो तो खरं तर इतिहासात नोंद व्हावा इतका ऐतिहासिक आणि देखणा सोहळा असतो. दरवर्षीचा हा सोहळा ठरलेला आहे. खरं तर आधी ज्या शाही थाटात हा सोहळा पार पडायचा त्या शाही थाटात थोडेसे बदल झालेले असले तरी
ती शाही परंपरा आजही जपली गेलेली आहे।